नमस्ते. आज मी लॉकडाऊनमध्ये मसाला बनवते आहे, साधा आणि सोपा आणि घरगुती कमी साहित्यामध्ये. आता लॉकडाऊन आहे, आपल्याला सामान मिळत नाही आहे कुठे पण. आता माझ्या घरामध्ये जो सामान आणलेला होता त्याच्यामध्येच मी आता मिरची आणलेली पहिली, मग ते आता मसाला दळून घेते म्हणून म्हटलं तुम्हाला पण दाखवते. म्हणजे घरगुती मसाल्यामध्ये सगळी सामानं पाहिजे असं काही जरुरी नाही आहे. तर आपण स्वयंपाक करताना, जेवण बनवताना आपण वरून गरम मसाला टाकतो, धना पावडर टाकतो, म्हणून त्याच्यासाठी आपण मसाला बनवायचा तर असा साधा बनवून ठेवायचा मसाला. त्यासाठी मी कमी साहित्य घेतलंय, तुम्हाला साहित्य दाखवते. आता ही मिरची आहेत ना, ही मिरची उन्हात टाकलेली सुकायला आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी इथे आणलेली आहे. ही मिरची बघा तोडून अशी घेतलेली आहे तुकडे करून. 4 किलो ही बेडकी मिरची आहे, म्हणजे आपली गट्टे गट्टेची असतात ना, ही अशी चुरलेली मिरची असतात बघा, ही लांबडी असतात. ही मिरची 4 किलो आणि आपली लवंगी मिरची आहेत ना, ही 1 किलो आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना, मी साधा मसाला बनवते, त्याच्यामध्ये मी आपल्याला तिखट नको म्हणून आपल्याला हे 1.5 किलो धने घेतले आहे. आता इथे 5 किलो मिरचीमध्ये मी 1.5 किलो धने टाकते. आणि धने 1.5 किलो कशाला, आपल्याला तिखट नको मसाला, आणि आमच्या घरामध्ये तिखट कोण खात नाही म्हणून मी 1.5 किलो धने घेतले. तुम्ही 1 किलो घेतले तरी पण चालतील. हा मसाला कसा घरातला वापरायचा मी दाखवते तुम्हाला. आणि याच्यासाठी तेजपत्त्याची पानं आहे, जेवढे आपल्याकडे असतील ना तशी घ्यायची. ही आता माझ्याकडे जास्त आहेत ना म्हणून मी घेते वापरायला. आणि ही वेलची किती आहे, जे दाणेच आहेत ना 50 आहेत मोजून. आता घरात होते, माझे मुंबईवरून आलेला होता ना हे सामान, म्हणून त्याच्यामध्ये मी मसाला बनवते. आणि आहे ना 7-8 बघा काली वेलची आहे, मसाला वेलची, जाडी वेलची. हा, ही जाडी वेलची मसाला वेलची याला बोलतात. आणि ही बडीशेप आहे 50 ग्राम, हे जिरं 50 ग्राम आहे, हे काली मिरी 25 ग्राम आहे, आणि हे आपले लवंग 25 ग्राम, दालचिनी 25 ग्राम. हे असं सगळं सामान घेतलेलं आहे. याच्यामध्ये खसखस नाही, दगडफूल नाही, जावेत्री नाही, चक्री फूल नाही, काहीच मसाले नाही घ्यायचे. जे आपल्याकडे असेल ना त्याच्यामध्ये मसाला बनवून आणायचा आपण चक्कीमधून. आता इथे मी हलकुंड नाही घेतले, हलकुंड नाही घेतली तरी चालेल, आपण जेवणामध्ये वरून हळद टाकतो, मग तशी आपण टाकायची नाही भेटली तर. आता मी हे मसाले सगळे भाजून घेते थोडे थोडे. आपली तेजपत्त्याची पानं बघा चांगली गरम झाली आहे, आणि भाजलीत ना चांगली गरम झाली की कुरकुरीत होतात. ते आता काढून घेते. आणि बाकीचे मसाले आहेत ना हे सगळे थोडे थोडे गरम करून घ्यायचे भाजून. हे सर्व आता मसाले आहेत ना थोडे थोडे कमी गॅसवर भाजून घ्यायचे. आता हे सर्व बघा खडे मसाले सगळे भाजून घेतले. आता हे चक्कीवर देताना हे सर्व मिक्स करून द्यायचं. समजा तुमची मिरची ओली असेल, जरा म्हणजे नरम असेल, तर आपण अशा मोठ्या टोपामध्ये गॅसवर थोडी गरम करायची. मिरची कुरकुरीत झाली पाहिजे, कुरकुरीत झाली पाहिजे. आता आपली मिरची कशी उन्हात सुकते, उन्हात जर चुरचुरीत चांगली झाली ना तर ती गरम करायची गरज नाही. आणि गरम आपण चुरचुरीत नाही झाली उन्हात तर आपण ती गरम करायची कमी गॅसवर. आता तुम्हाला हा मसाला आहे ना दळून आणून दाखवते. आणि ते बघा आपली ही मिरची उन्हात बघा सुकते बघा, बिये पण बघा कशी सेपरेट झालेत. मिरची जरा दमट असली ना तर अशी भाजून घ्यायची. ठसका जातोय बघा, काय करणार, भाजायला लागतो. पाऊस पडलाय ना तर एवढं ऊन कडक येत नाही. आमचं पाणी आलंय आता सगळं एकदम झालंय. पाणी पण आलं, मिरची पण भाजायला घेतलीये. आणि इथे मसाला दळायचं टायमिंग पण बरोबर नाही आहे, सकाळी 11 ते 12 त्याच्यातच दळायचंय. आणि त्या टायमाला पाणी पण आलं, आणि त्या टायमाला बघा मिरची भाजायला घेतली आणि तिथे पाणी पण आलंय. इकडे सर्व मिरची आणली बघा, ही भाजली आहे ना, ही वाली भाजलेली आहे, ही भाजायची आहे. तिकडे पण मसाले भाजलेले आहेत. आणि इकडे काय होतं माहिती आहे, इकडे वारा आत येतो ना अजून, त्याच्यामुळे ते आपल्या ठसका राहतो.
आता इथे आपण मिरची भाजतो ना, ती वरची मिरची भाजायची अशी गरम, समजा ऊन असला कडक तर उन्हामध्ये चांगली चुरचुरी सुकवायची. आणि बी आपला असतो ना, हा असा गाळून बी घ्यायचा आणि बी भाजायचा आणि परत मिक्स करायचं आहे परत मिक्स करायचं दळायला देताना. ते सगळं सामान मिक्स करून द्यायचं, धने वगैरे आपले खडे मसाले म्हणजे मिक्स करून द्यायचे. मिरची पण भाजायची आणि त्याचे दाणे पण हे बिया पण भाजायचे. बिया पण भाजायचे. पण मिरची कशी भाजायची, ऊन नसेल तर. आता ऊन नाही म्हणून मी भाजते आहे. दादा काव्याचं नाव गौरी. गौरी. गौरीला खायला काय आवडतं काव्या? चपाती सगळं आवडतं. रात्री हे असतं ना जेवण हा ते आवडतं तिला. आणि चपाती आवडतं. बोलो तिला, बोलो आवडतं. परत सगळं आवडतं. बोलो तिला. चपाती हवी तर ते येणार, ते येणार नाही. माझ्याकडे बघते बघ, मम्मी चपाती दे, एक चपाती. तिला माहिती आहे मी काहीतरी आणते ती घरात बघते. काय आणलं ते? हे बघ चपाती आणि पुऱ्या केलेल्या सकाळी ना, हा हा ते चपाती आहे एक आणि पुऱ्या घाल तिला. जा जा. घाल बाबू तिला. आता बघा मला मारते काय बघ. बघ नाही मारणार. गप. थांब आधी देणार. अरे बघ किती खाणे गे. येऊ द्या. ऊपर काय नाही काय म्हणून आम्ही गेल्यावर बघ आणखी काव्याला बोलते कोणाची नव्हतं तुमची. ते बघ एक काव्या तेव्हा चपाती आणली बघ बाबांनी. देव काव्या दे. नाही दे, बघूया खाते का ते, खाते का ते खाते. काव्या अजून कोण आवाज देते तिकडून? आवाज येतो बाबू. दुधाला तो चल जा चल. बाय बाय गौरी, बाय बाय. संध्याकाळचा ढग. संध्याकाळचं वातावरण बघा आमच्याकडे कसं आहे, ढग कसे आले पावसाचे. तुम्हाला आवडतं नाही सिनरी बघायला? बघा रोज नवीन नवीन सिनरी. काळे काळे ढग. काळे कसले ढग आहे? काळे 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 ढग आलेत आहे. छान असतात काळे काळे ढग असे मस्त. थोडा वेळ येतात मग काय जातात. मग जातात ते निघून. असंच जरा आपली येतात. इकडे बघ कशी जातात ते असे ढग इकडे इकडे इकडे. मी इकडे जाणार मग इकडे जाणार. ते डॉग नाचतात का होते काव्या? हा पडेल वाटतं पाऊस. आता आपला घरगुती मसाला, कमी साहित्यामध्ये मसाला केलेला. आता पप्पूनी दळून आणलाय बघा. आणि दळून आणलाय त्याला कलर पण छान आलाय आणि दिसायला पण सुंदर झालाय बघा. एकदम लाल लाल झालाय है ना. हा बाहेरून आपण दळून आणला की तो गरम असतो ना, म्हणून त्याला असा उघडा ठेवायचा थोडा टाइम. समजा संध्याकाळी आणला तर रात्रभर, अर्धी रात्रभर उघडा ठेवायचा. त्या उघडा ठेवूक लागता ना? त्याला उघडं ठेवूक लागता. हा. उघडं ठेवलं तर मग खराब नाही होत. हा. आणि त्यामध्ये हवा पाणी सुटत नाही. आता हे मसाला दळला ना मी, 1 किलोचे 35 रुपये घेतले. म्हणजे आमच्या इकडे असा रेट चालू आहे, 1 किलो मसाला दळायचा 35 रुपये. 1 किलोचे दलूक त्यांना 35 रुपये किलो. हा बापरे, मग हा किती किलो झाला तुझा मसाला? हा 6-6.5 झाला काहीतरी. 6.5 किलो झालो. तुमच्याकडे किती रेट आहे तुम्ही आम्हाला कमेंट मध्ये सांगा. हा. आणि असा घरगुती साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये असा मसाला करून ठेवा वर्षभरासाठी. आणि या मसाल्यामध्ये असं नाही समजू तुम्ही की ह्याला चव नाही, टेस्ट नाही लागणार. आपण किती पण भारी मसाला बनवला ना घरामध्ये, सगळे टाकून जरी आपण मसाला बनवला तरी आपण त्याच्यामध्ये गरम मसाल्याने हळद टाकतोच जेवणामध्ये. तर का नाही तुम्ही असा साधा मसाला बनवू शकत? लॉकडाऊन मध्ये काहीतरी चेंज हवा. हा, म्हणजे असं साधा मसाला घरामध्ये बनवा तुम्ही आता. बनवून ठेवा. हा, असे 21 मसाले पाहिजे, 22 मसाले पाहिजे, जरूरत नाही आहे. आपल्याला मिरची पावडर, धना पावडरची गरज आहे इथे. हा आपला असा घरगुती मसाला बनवा तुम्ही. आणि याच्यामध्ये आता तुम्ही वर्षभरासाठी समजा आता तुम्ही डबा झाकण मारून ठेवणार ना, तर त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये हिंगाचा खडा ठेवा. आता मी ठेवणार आहे, पण मला आहे ना वापरण्यासाठी मी थोडा याच्यातला मसाला काढून घेणार आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यात हिंगाचा खडा ठेवणार आहे. का ठेवायचा हिंगाचा खडा? खराब नाही होत, बुरशी लागत नाही. आणि बाहेरून तुम्ही बोलाल, बाहेरून पण त्याच किमतीत आपल्याला मिळतं असं बोलणार मसाला. पण बाहेरचे ते लोक मिरच्या काय करत नाही, मिरची डेटा काढत नाही, डेटा सकट असं पिसायला टाकतात आणि त्यांचे धने लो क्वालिटीचे असतात. बरोबर.
त्यामुळे आपण आपल्या चांगले क्वालिटीचे प्रोडक्ट्स घेऊन चांगले क्वालिटीचे साहित्य घेऊन आपल्या घरगुती मसाला बनवायचा. आता मी तुम्हाला एक असं हे दिलं ना कांद्याचं, तसंच आपण मसाल्याचं पण आपण फक्त किती आणत राहायची थोडी थोडी दुकानातून. ते आणायची जरूरत नाही. आपण अशी मिरची आणायची आणि आपला साधा मसाला घरात बनवायचा 1-2 किलोचा. आपण जो घरात मसाला बनवतो ना त्याला चव असते चांगली, आणि आपण बाहेरून जी फक्की आणतो ना त्याला चव नसते. असा मसाला तुम्ही बनवा. एकदम कमी साहित्य सांगितलेलं आहे बघा. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बनवा, दुसऱ्यांना शेअर करा, सगळ्या नातेवाईक माणसांना. कमी साहित्यामध्ये तुम्हाला मसाला दाखवलाय. आणि आपण जेवण बनवताना गरम मसाला हळद वापरायची. आता परत ही सिनरी बघा. संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहेत. पाऊस येतोय का?